नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यश अकॅडमी कराड या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत। विद्यार्थी मित्रांनो, जर आपण इंजिनिअरिंग, फार्मसी किंवा ॲग्रिकल्चर यामध्ये करिअर करण्याचं ठरवत असाल तर आपणाला महाराष्ट्र स्टेटची जी MHT CET प्रवेश परीक्षा असणारी आहे, ही प्रवेश परीक्षा तुम्हाला द्यावी लागणारी आहे आणि ती कंपल्सरी असणार आहे। मागे एक बातमी होती, तुम्हाला आठवत असेल पहा, त्यावेळी तंत्र शिक्षण मंत्री माननीय उदय सामंत होते। त्याने असं जाहीर केलं होतं की 2023 मध्ये जी MHT CET होणारी आहे आणि त्यानंतर जे पदवीसाठी व्यवसाय कोर्सेससाठी जे प्रवेश होणारे आहेत त्यासाठी इयत्ता 12वी म्हणजे स्टेट बोर्ड या परीक्षेची टक्केवारी ही 50% विचारात घेतली जाईल आणि CETचे जे काही गुण असणारे आहेत ते 50%, म्हणजे जो रेशो त्यांनी काढला आहे तो 50:50 आहे। स्टेट बोर्ड 50 आणि MHT CET 50, आणि त्यामुळं एक होणार आहे की विद्यार्थ्यांना स्टेट बोर्डचाही अभ्यास तेवढ्याच ताकदीनं करावा लागणारा आहे। परंतु एक गोष्ट महत्त्वाची आहे की विद्यार्थी हा स्टेट बोर्डकडे दुर्लक्ष करतो, ते होता कामा नये यासाठी हा प्रयत्न आहे। त्यावेळी त्यांनी ते डिक्लेअर केलं होतं, पण सध्या काय अवस्था असेल याबद्दल नेमकं सांगता येत नाही, कारण शासन बदललेलं आहे, तुमच्या लक्षामध्ये आलेलं असणार आहे। त्यामुळं तुम्हाला दोन्ही परीक्षा द्यायच्या आहे, स्टेट बोर्डची पण परीक्षा द्यायची आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला CET पण द्यायची आहे। आणि त्यामुळं एक महत्त्वाचं आहे की या परीक्षा देत असताना जे बालभारतीचं टेक्स्टबुक आहे, विशेषतः आपण केमिस्ट्री या विषयाच्या अनुषंगाने चर्चा करतोय, तर ते पुस्तक खूप ओळ ना ओळ असं मनापासून वाचा। या परीक्षेसाठी तुम्हाला जी तयारी करावी लागणारी आहे MHT CETच्या बाबतीमध्ये ते 50 MCQs असणारे आहेत। या 50 MCQमध्ये 40 MCQs हे 12th स्टँडर्डवर जे 16 चॅप्टर्स किंवा युनिट्स असणार आहेत त्यावर असणार आहेत, आणि 10 MCQs हे 11वीच्या अभ्यासक्रमावर असणारे आहेत। म्हणजे 11वीचा जो अभ्यासक्रम असणार आहे तो एकूण माझ्या माहितीप्रमाणे 9 चॅप्टर्स असणारे आहेत आणि त्यावर 10 MCQs विचारले जातात, म्हणजे 10+40 असं 50 MCQs असणार आहेत। प्रत्येकाला एक गुण असणार आहे आणि दिलेल्या 4 ऑप्शन्सपैकी एक 100% करेक्ट ऑप्शन असणार आहे, बाकीचे 3 हे चुकीची उत्तरं असणारी आहेत आणि त्यामुळं जवळही जाणारी असणार नाहीत, आणि त्यामुळं तुम्हाला क्रेडिट 1 किंवा 0 असं मिळणार आहे। आणि त्यामुळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या परीक्षेची तयारी व्हावी यासाठी तुम्हाला साधारणतः 50 MCQs जे आत्तापर्यंतच्या परीक्षांच्या माध्यमातून जे येऊ शकतील त्याचा एक अंदाज बांधून तुमच्यासाठी ती एक मेजवानी आपण म्हणूया, दिपोळीची भेट म्हणूया। जरी दिपोळी असली तरी अभ्यास हा त्यासाठी असं नाही की दिपोळी आहे म्हणून पूर्ण सुट्टी आणि अभ्यास करायचाच नाही, तर तुम्हाला तुमचं उद्दिष्ट साध्य करायचं असेल तर यातलाही काही वेळ तुम्हाला अभ्यासासाठी द्यावा लागेल, आणि त्यासाठी ही मेजवानी तुम्हाला MCQची मेजवानी तुम्हाला या दिपोळीसाठी भेट म्हणून देत आहे। तर आपण सुरू करूया। ऑफ रेडिओ डिसइंटिग्रेशन रिएक्शन इज 4 ऑप्शन्स आर गिवन, 0, फर्स्ट, सेकंड अँड थर्ड। याचं उत्तर शोधताना आपल्याला काय करायचं आहे पहा, तर रेडिओ ऍक्टिव्ह डिसइंटिग्रेशन इज नथिंग बट ए फर्स्ट ऑर्डर रिएक्शन, as a rate of reaction depends on the concentration of the radioactive substance. So the correct answer option of this question is the B, that is the first. Next question, second question, which of the following is a path function? A, internal energy, B, enthalpy, C, heat, and D, entropy. You know that the heat and work both are path functions and they are independent on how the thermodynamic system changes from initial to final state, and hence the correct answer of this question is heat,
and the heat and work, both these two functions are introduced by the equation delta H is equal to Q plus W. Here Q and W are path functions and enthalpy is nothing but the state function. So the correct answer option of this question is the C, that is the heat. Next, third question from electrochemistry. For a cell reaction, you are given cell reaction and you are asked the cell representation is. Here 4 options are given, so you have to find out the correct answer option from the given. So according to the representation of electrochemical cells, जे असणार आहे ते तुम्हाला माहित आहे की मेटल vertical single vertical line is in contact with its a metal ion. म्हणजे metal is in direct contact with its own ions. Double vertical line represents B, that is the salt bridge. Metal ion is in contact with its own ion. And C is the cathode असं म्हटलंय पहा. म्हणजे इथं A represents anode, B represents salt bridge, C represents the cathode. At anode oxidation takes place and at cathode reduction takes place. म्हणजे this is the way of representing the electrochemical cell. Now you are given the cell reaction and you have to find out the species which undergoes oxidation and reduction. Now if you consider the reaction, the zinc in reactant side is a metal and to the product side it is in the form of Zn2 plus ion, means it loses 2 electrons and forms Zn2 plus ion, means it undergoes oxidation, and copper ion gets reduced to copper metal. So from the option you have to find out, इथं तुम्ही झिंक लिहू शकता Zn2 प्लस आयन, इथं कॉपर आयन रिडक्शन होतं म्हणजे Cu2 प्लस आयन आणि CO असं इथं तुम्हाला कुठं पाहायला मिळतंय का बघा, आणि त्याप्रमाणे तर इथं काय असणार आहे, सी इज द करेक्ट आन्सर ऑप्शन. बरोबर. नेक्स्ट फोर्थ क्वेश्चन, द केमिकल फॉर्म्युला ऑफ कार्नलाइट इज. 4 ऑप्शन्स आर गिवन. कार्नलाइट जे असणार आहे ते इट इज नथिंग बट ए डबल सॉल्ट अँड व्हेन डिझॉल्व्ड इन वॉटर इट प्रोड्युसेस K प्लस Mg2 प्लस अँड Cl मायनस आयन. आता यामध्ये K प्लस आहे, Mg2 प्लस आयन आहे आणि क्लोराइड आयन असेल तर दिलेल्या ऑप्शन मध्ये हे 3 किंवा विशेषतः 2 K प्लस अँड Mg+2 आयन्स तुम्हाला पाहणं गरजेचं आहे. तर इथं तुमच्याला KCl MgCl2, KCl CaCl2, NaCl CaCl2, NaCl MgCl2, म्हणजे इथं बी आणि सी ऑप्शन गेला. आता ए आणि डी मध्ये पाहिलं तर डी मध्ये Na आहे आणि ए मध्ये K प्लस आहे, त्यामुळं करेक्ट आन्सर ऑप्शन ऑफ दिस क्वेश्चन इज ए. KCl MgCl2 6 of H2O is the correct chemical formula of carnallite. It belongs to elements of group 16, 17 and 18. हा प्रश्न त्यावरचा आहे. Fifth question to you from transition elements. Which of the following ions has electronic configuration argon 3d7? म्हणजे इथं 3d दिलेला आहे, याचा अर्थ असा ऑल द ऑप्शन्स विच आर गिवन for this question are D block elements and belongs to 3D series. आणि इथं देतानाच त्यांनी म्हटलंय त्यामुळं दुसऱ्या सेरीजचा विचार इथं करण्याची गरज नाही. पण अशा प्रश्नांच्या वेळेस तुम्हाला ॲटॉमिक नंबर त्यांचे माहित असणं आवश्यक असणार आहे. Mn चा ॲटॉमिक नंबर असणार आहे 25, आयर्न 26, कोबाल्ट 27, निकेल 28. तर आपल्याला इथं प्रत्येकाच्या इथे एक सगळ्यात महत्वाचं सगळ्यात सोपा प्रश्न आपण म्हणूया की प्रत्येकाचं आयनची ऑक्सिडेशन स्टेट जे असणारी आहे ती 3 तुम्हाला इथं पाहायला मिळते, +3. आणि प्रत्येक आयननं इलेक्ट्रॉन्स किती, प्रत्येक मेटलनं किती इलेक्ट्रॉन दिलेले असणार आहे, 3. परंतु आर्गॉनचं त्याने इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन कंप्लीट केलेलं असणार आहे. इथं Mn
25 ॲटॉमिक नंबर आहे तर 3d5 असणार आहे. निकेल 28 तर 3d8 असणार आहे. कोबाल्ट 27 आहे तर 3d7. Fe 26 आहे तर 3d6. 4s2 कॉमन आहे, परंतु 4s2 मधले 2 इलेक्ट्रॉन दिले आणि डी मधला 1 दिला तर 7 इलेक्ट्रॉन्स डी मध्ये राहायला पाहिजेत. म्हणजे ज्याचा ॲटॉमिक नंबर 28 आहे, ज्याचा ॲटॉमिक नंबर 28 आहे असा कोण आहे ते शोधणं गरजेचं आहे. म्हणजे ऑल आयन्स आर बिलॉंगिंग फ्रॉम 3D सेरीज अँड हॅव जनरल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. अर्गॉनचं कम्प्लीट केलेलं आहे. 18 3D 1 to 10 4s2. सो दिलेल्यापैकी 3 इलेक्ट्रॉन्स कॉमन आहे, त्यामुळे 3 इलेक्ट्रॉन लॉस करतात ते. त्यामुळे करेक्ट आन्सर ऑप्शन ऑफ दिस क्वेश्चन इज अ बी, Ni3+. Next, 6th question. In Gabriel thalliamide, halide may be A. Vinyl chloride, B. Chlorobenzene, C. Tertiary butyl chloride, and D. Benzyl chloride. अमाइन्स या चॅप्टर मधून आहे. व्हिनाइल क्लोराइडचं स्ट्रक्चर काढलं तर CH2 डबल बॉन्ड CHCl असणार आहे. म्हणजे हॅलोजन ॲटम इज डायरेक्टली अटॅच्ड टू sp2 हायब्रिडायझर कार्बन ॲटम. In chlorobenzene, Cl is directly attached to benzene ring, that is the sp2 hybridized carbon atom. In tertiary butyl chloride, halogen atom is attached to a tertiary carbon atom which is sp3 hybridized, and in benzyl chloride it is Cl is attached to sp3 hybridized carbon atom. आता गॅब्रियल थॅलियामाइड सिंथेसिस शॉर्ट मध्ये आपण पाहिलं तर याचं कॅरेक्टरिस्टिक काय असणार आहे तर प्रायमरी अल्काइल हलाइड इज कन्वर्टेड इनटू प्रायमरी अमाइन. दॅट इज प्रायमरी अल्किल हलाइड म्हणजे डॅश CH2X. CH2X याचा अर्थ हॅलोजन ॲटम इज अटॅच्ड टू ए कार्बन हॅव्हिंग 2 हायड्रोजन ॲटम, दॅट विल बी द sp3 हायब्रिडाइज्ड कार्बन ॲटम. आणि त्यापासून काय तयार होईल प्रायमरी अमाइन डॅश CH2NH2. म्हणजे इथं फक्त प्रायमरी अमाइन्सच तयार केली जातात. आणि मग आपण इथं दिस इज नथिंग बट द सेकंड स्टेप ऑफ द सिंथेसिस. दिस इज द पोटॅशियम थॅलियामाइड, इट इज द सॉल्ट and it reacts with an alkyl halide. It must be primary alkyl halide because the mechanism proceeds via SN2. आता यामध्ये तुमच्या लक्षामध्ये येईल की इथं N-K+ आणि इथं RX आहे. X is a best living group and carbon of alkyl group carries positive charge, आणि त्यामुळे हा निगेटिव्ह गेट्स अटॅच टू पॉझिटिव्हली चार्ज कार्बन. सो बॅकसाइड अटॅक इज अ पॉसिबल. आणि त्यामुळे इथं जर आपण sp3 हायब्रिडाइज कार्बन ॲटम गृहीत धरला तर टर्शरी ब्युटाइल ब्रोमाइड मध्ये पण sp3 आहे, परंतु 3 अल्काइल ग्रुप्स असल्यामुळं बल्की ग्रुप असल्यामुळं बॅकसाइड अटॅक इज नॉट पॉसिबल. कारण टर्शरी ब्युटाइल क्लोराइड असेल तर SN1 रिएक्शन मेकॅनिझम पाहायला मिळतं, आणि त्यामुळं इथं SN2 रिएक्शन मेकॅनिझम होतं, बॅकसाइड अटॅक होते, आणि त्यामुळं आपल्याला जो प्रॉडक्ट मिळतो तो N अल्काइल थॅलिआमाइड. म्हणजे इथं तुम्हाला कसं असलं पाहिजे तर डॅश CH2Cl. मग आता इथं राहिला फक्त हा बेन्झाइल क्लोराइड. म्हणजे इथं बेन्झिन रिंग असेल आणि त्याला इथं CH2Cl. म्हणजे दिस Cl is attached to sp3 hybridized carbon atom. So this is the primary alkyl halide which is converted into primary amine. म्हणजे correct answer option of this question is काय असणार आहे D, benzyl chloride. Next, 7th question. In polyfunctional compounds, the correct decreasing order of preference of functional group is. म्हणजे इथं त्यांनी असं दिलेलं आहे की वेगवेगळे फंक्शनल ग्रुप्स आहेत. म्हणजे इन पॉलीफंक्शनल कंपाऊंड म्हणजे कंपाऊंड विच कंटेन 2 or more फंक्शनल ग्रुप्स. म्हणजे दिलेल्या कंपाऊंड मध्ये 2 किंवा अधिक फंक्शनल ग्रुप असतील तर त्यावेळेस नॉमेनक्लेचर IUPAC नॉमेनक्लेचर किंवा त्याचं नामकरण करत असताना तुम्हाला
ऑर्डर, प्रायोरिटी ऑर्डर ऑफ फंक्शनल ग्रुप माहीत असणं आवश्यक असणार आहे, कारण त्याशिवाय तुम्हाला नॉमेनक्लेचर करता येत नाही. परंतु असे प्रश्न विचारले तर लक्षात ठेवायचं की सर्वप्रथम COH हा जिथं आहे त्याला पहिल्यांदा प्राधान्य द्यायचं. आता बी मध्ये SO3H आहे म्हणजे हा ऑप्शन कॅन्सल झाला. इथं सी मध्ये CHO सुरुवातीला दिलाय म्हणजे तो कॅन्सल झाला. इथं CONH2 आहे म्हणजे हाही ऑप्शन कॅन्सल झाला. म्हणजे एवढं जर माहित असेल तर एका मिनिटाच्या आत म्हणजे एका सेकंदामध्ये तुम्ही याचा निर्णय घेऊ शकता की लगेच आन्सर त्याचं सांगू शकता. म्हणजे प्रायोरिटी गोज टू कार्बोक्सिलिक ऍसिड फर्स्ट, ही पहिल्यांदा प्रायोरिटी येईल, त्यानंतर SO3H येईल, त्यानंतर CONH येईल, त्यानंतर CH होईल. म्हणजे देतानाच त्यांनी ऑर्डर दिलेली आहे ती डिक्रीजिंग ऑर्डर आहे. तर डिक्रीजिंग ऑर्डरचं सिम्बॉल त्यांनी वापरलेलं नाही आणि तशी गरज पण या प्रश्नाच्या बाबतीमध्ये नाही, कारण ही ऑर्डर आहे आणि त्यामुळं इथं असेल तर चालू शकतात, नसेल तर काय हरकत नाही. बरोबर आहे. म्हणजे इथं करेक्ट आन्सर ऑप्शन इज काय असणार आहे, हे एक्झाम्पल आपण घेतलं. समजा इथं CHO आहे आणि इथं COOH आहे, कार्बोक्सिलिक ऍसिड ना अल्डिहाइड. इथं म्हणजे असं जर असेल तर त्यावेळेस मात्र कार्बोक्सिलिक ऍसिड पहिला येईल आणि याला नंबर 2 येईल. सो 2-फॉर्मिल बेन्झोइक ऍसिड इज द करेक्ट IUPAC नेम. म्हणजे इथं याला 1 नंबर द्यायचा का याला 1 नंबर द्यायचा, यासाठी तुम्हाला ऑर्डर ऑफ प्रायोरिटी ऑफ फंक्शनल ग्रुप्स हे माहीत असणं आवश्यक असणार आहे. सो ए इज द करेक्ट आन्सर ऑप्शन. नेक्स्ट 8th क्वेश्चन, डेन्सिटी ऑफ क्रिस्टल इज गिवन बाय द फॉर्म्युला. सॉलिड स्टेट मधला हा प्रश्न आहे. हा फॉर्म्युला दिलेला आहे. असं फॉर्म्युला दिल्यानंतर जम्बलिंग होऊ शकतं, पण ते होऊ नये यासाठी एवढं लक्षात ठेवायचं, डेन्सिटी दॅट इज द रो इज इक्वल टू N इज नथिंग बट नंबर ऑफ पार्टिकल्स इन युनिट सेल into M capital molar mass divided by A cube is nothing but volume of unit cell into NA that is the Avogadro's number. म्हणजे कुठं असणार आहे पहा, तर N into M divided by A3 cube into NA. म्हणजे इथं ऑप्शन जर आपण डी पाहिला तर रो इज इक्वल टू NM divided by NA into A cube. दिस इज द करेक्ट आन्सर ऑप्शन. 10th क्वेश्चन आहे, bleaching powder has 2 types of chlorine atoms with oxidation state -1 and +1. It can be represented as. आता असे प्रश्न ज्यावेळी विचारले जातात त्यावेळी प्रॉब्लेम येतो की ब्लिचिंग पावडर याचा केमिकल फॉर्म्युला तुम्हाला माहित असणं अपेक्षित आहे आणि तो जर माहित नसेल तर याचं उत्तर तुम्हाला देता येत नाही. म्हणजे इथं फर्स्ट यू शुड नो द केमिकल फॉर्म्युला ऑफ ब्लिचिंग पावडर आणि तो फॉर्म्युला असणार आहे CaOCl2. त्याचं रिप्रेझेंटेशन या पद्धतीचं आहे. कॅल्शियमचे ऑक्सिडेशन स्टेट 2+ म्हणजे +2 असेल आणि Cl ची तुम्हाला माहित आहे -1 आहे, पण त्यांनी म्हटलंय की इट हॅज 2 क्लोरीन ऍटम्स विथ ऑक्सिडेशन स्टेट -1 अँड +1. म्हणजे एकाची -1 आहे तर दुसऱ्याची +1 आहे. म्हणजे ऑक्सिजनला जो Cl जोडलेला आहे त्याची +1 असणारी आहे. हे क्लिअर कट दिलंय, पण त्याने विचारताना तुम्हाला फॉर्म्युला हे जे 4 ऑप्शन दिलेले आहेत ते ब्लिचिंग पावडरचं रिप्रेझेंटेशन या पद्धतीनं जे केलेलं आहे त्यातलं कोणतं योग्य असणार आहे ते तुम्हाला शोधायचं आहे. म्हणजे इथं शोधत असताना तुमच्या लक्षात येईल की Ca2+ तर आहेच. प्रॉब्लेम कुठं आहे, एक Cl- तर कॉमन सगळीकडे दिसतोय, फक्त एवढ्यामध्येच फक्त फरक आहे. म्हणजे इथं ClO-1 म्हणजे असं जिथं पाहायला मिळेल कुठं दिसतंय का, इथं 2 आहे 3 आहे म्हणजे हे तर नाहीतच. या 2 पैकी तुम्हाला सिलेक्ट करावं लागेल, कारण इथं ऑक्सिजन फक्त एकच आहे, ह्या 2 आहे त्या 3 आहे, त्यामुळे ही 2 कॅन्सल झाली ऑप्शन. या दोन्ही पैकी तुम्हाला सिलेक्ट करावं लागेल आणि सिलेक्ट करत असताना तुमच्या लक्षात येईल की ClO-1 आहे आणि इथं ClO+1 आहे. त्यामुळे करेक्ट आन्सर ऑप्शन कुठला असणार आहे पहा, सी इज द करेक्ट आन्सर ऑप्शन.
how many gram of water are present in 0.30 mole of it? 4 options are given. म्हणजे 1 मोल ऑफ वॉटर म्हणजे किती असणार आहे तुम्हाला माहित आहे 18 ग्रॅम 0.30 मोल साठी त्यांनी विचारलेलं आहे 18×54 मीन्स 5.4 ग्रॅम वॉटर. म्हणजे सम बेसिक कन्सेप्ट ऑफ ऑर्गॅनिक केमिस्ट्री 11th स्टँडर्डचा चॅप्टर असणारा आहे. सो करेक्ट आन्सर इज डी ऑप्शन 5.4 इतका असणार आहे. नेक्स्ट 12th फ्रॉम अल्कोहोल्स फिनॉल्स अँड इथर्स. To carry out the conversion of unsaturated aldehyde to saturated alcohol, which among the following will be the best reducing agent? You are given 4 reducing agents, but what is asked actually, or what here, unsaturated aldehyde is converted into unsaturated alcohol. Unsaturated word is common, so what is changed? aldehyde is converted into alcohol. म्हणजे इथं तुमच्या लक्षात येईल की एखाद्या स्ट्रक्चर मध्ये कार्बन कार्बन डबल बॉन्ड दिलेला आहे आणि तिथं अल्डिहाइड ग्रुप आहे तर त्याचं ज्यावेळी रूपांतर होईल त्यावेळी सी डबल बॉन्ड ओ इज अ प्रोटेक्टेड इट डज नॉट अंडरगो ऑक्सिडेशन बट हियर CHO group is converted into CH or reduced to CH2OH group. This is the only change. But this change is carried out. म्हणजे aldehyde group is reduced to primary alcoholic group, but it does not reduce the reducing agent which does not reduce the olefinic bond, that is the isolated olefinic bond which is present in the molecule. हा तो reduce करत नाही. मग असा कोणता आहे तर बेस्ट is the lithium aluminum hydride in dry ether. So this is the correct answer option of this question. म्हणजे इथं among the given options lithium aluminum hydride is the best reducing agent because it reduces aldehydes to primary alcohol and does not reduce carbon carbon double bond. So correct answer option of this question is A. Next 13, the reaction between ozone and aqueous potassium iodide gives which of the following? Ki, Hi, K2O, I2. This question belonging from elements of group 16, 17 and 18. आता यामध्ये ओझोन you know that it acts as an oxidizing agent and it oxidizes potassium iodide reaction with aqueous potassium iodide. Aqueous म्हणजे H2O तिथं पाहिजे. It oxidizes Ki to iodine. So this is the reaction O3 plus twice of Ki aqueous plus H2O in liquid gives twice of KOH aqueous plus I2. This is I2O2. आता यामध्ये KOH कुठं दिलेलं नाही दिलेल्या ऑप्शन मध्ये प्रॉडक्ट साइडला I2 आहे तो इथंच फक्त आपल्याला पाहायला मिळतो डी ऑप्शन मध्ये. So correct answer option of this question is a D, that is the iodine. Next, the amount of aluminum deposited when 1 Faraday current is passed through aluminum chloride will be. You are given atomic weight, that is the atomic number of aluminum is a 20. Atomic इथं झेड नाहीये मास दिलेला आहे 27 त्यांनी दिलेला आहे ॲटॉमिक वेट आपण म्हणूया किंवा मास नंबर. आता इथं तुमच्या लक्षामध्ये येईल की aluminum chloride is a salt, so it dissociates as Al3 plus ion and it loses 3 electrons. परंतु कॅथोड कड हा ज्यावेळी कलेक्ट होईल त्यावेळी it undergoes reduction and it requires 3 electrons and after reduction there is a deposition of aluminum as a solid. म्हणजे 3 Faraday is required to deposit 1 mole of aluminum, that is the weight 27 gram. And for 1 Faraday, how much or how much mole of
aluminum will be deposited at the cathode. So 9 gram. So A is the correct answer option. म्हणजे इलेक्ट्रोकेमिस्ट्री मधला हा क्वेश्चन आहे. नेक्स्ट क्वेश्चन 15. द नेचर ऑफ aqueous solution of KCN is acidic, basic, neutral, amphoteric, ionic equilibrium मधून आहे हा. म्हणजे तुम्हाला माहित आहे KCN it is a salt and when dissolved in water it produces a strong base KOH and weak acid HCN, means it is a salt of strong base weak acid. So salt ionizes almost completely in water, strong acid or strong base ionizes almost completely in water, weak acid and weak base remains as it is. So K plus ion of the salt, that is the KCN, withdraws OH minus ion from water and forms KOH, which is a strong base, so it ionizes as K plus and OH minus ion. So the resulting aqueous solution of potassium cyanide contain free OH minus ion, so no doubt it is a basic in nature. So correct answer option of this question is a B, that is the basic. Next, 16th. Pentose sugar in RNA and DNA have the structure of open chain, furanose, pyranose, 4-membered ring. It comes from biomolecules. Biomolecules मधून हा क्वेश्चन आहे. आता यामध्ये आपण बघूया की न्यूक्लियोटाइड of both RNA and DNA contains 5-membered ring monosaccharide, that is nothing but furanose, often called simply sugar component. And हा जो furanose असणारा आहे तो इट इज अ 5-membered ring आणि pyranose जो असणार आहे तो इट इज अ 6-membered ring. परंतु इथं प्रश्न देतानाच त्यांनी म्हटलंय की पेंटोज शुगर, दॅट इज द मोनोसॅक्राइड which is a 5-membered ring present in RNA and DNA have the structure of, कुणाचा आहे, ओपन चेन आहे, फ्युरानोज आहे, पायरॅनोज आहे का 4-membered ring आहे. आता इथं RNAच्या बाबतीमध्ये बघूया, बीटा डी रायबोज, दिस इज द स्ट्रक्चर. इथं 1 2 3 4 5 असणार आहे. कार्बन एक कडे OH ग्रुप अप वर दिसतोय पहा, दॅट इज नथिंग बट द बीटा पोझिशन. ज्यावेळी OH आणि CH2OH मधला हा OH जर सेम साइडला असतील तर बीटा पोझिशन, आणि हा OH जर डाऊनवर्ड असेल किंवा डाऊन असेल तर त्यावेळेस तो अल्फा आपण म्हणूया त्याचा तो आयसोमर असणारा आहे. म्हणजे इथं अल्फा बीटा दोन्ही आपल्याला पाहायला मिळतील, पण यामध्ये बीटा डी रायबोज पेंटोज शुगर कोण असणार आहे तर डी रायबोज इथं आपल्याला पाहायला मिळतो. कार्बन 1 इज कॉल्ड एनोमेरिक कार्बन. डीएनएच्या बाबतीमध्ये आपण बघूया, इथं तुमच्या लक्षामध्ये येईल की दोन्हीमध्ये फरक फक्त कार्बन ऍट सेकंड कडे पाहायला मिळतो की ऍट कार्बन सेकंड देर इज नो OH ग्रुप. तिथं हायड्रोजन इथं आपल्याला पाहायला मिळतो याच्यामध्ये डीएनए मध्ये, त्यामुळे त्याचं नाव आहे 2-deoxy डी रायबोज. म्हणजे इथं पाहिलं तर 5-membered रिंग तुम्हाला पाहायला मिळते, अँड दिस इज नथिंग बट द स्ट्रक्चर ऑफ फ्युरानोज. सो द करेक्ट आन्सर ऑप्शन ऑफ दिस क्वेश्चन इज B, that is furanose. 17. In the given reaction, you are given reaction RCOH on arrow P2O5 heat B. The product B is RH, ROH, RCOO, COR, RCOOR. आता इथं जनरल रिएक्शन आहे पहा, आणि खूप छान प्रश्न विचारलेला आहे. याचं सोल्युशन आपण बघूया. Here 2 moles of monocarboxylic acid is required. P2O5 is a strong dehydrating agent. In place of P2O5, we can use concentrated sulfuric acid also. So here 2 molecules are required. So on strong heating, there is a elimination of a molecule of water and formation of acid anhydride. So structure is RCOOCOR. RCOOCOR. So correct answer option of this question is a C. म्हणजे या पद्धतीनं
त्याचा शोध घेणं गरजेचं आहे. नेक्स्ट सोल्युशन वरचं न्यूमरिकल आहे. व्हॉट इज द सॉल्युबिलिटी ऑफ नायट्रोजन गॅस इन वॉटर ॲट 298 केल्विन if the partial pressure of nitrogen gas over the solution is 0.75 bar? You are given Henry's law constant and its value supplied to you, and here 4 options are given. So according to Henry's law, S is directly proportional to P. S is the solubility of gas in mole per liter, and P is nothing but the pressure of the gas over the solution. So this is the S is equal to KH into P. KH is the proportionality constant called Henry's law constant. So S तुम्हाला विचारलं आहे solubility of nitrogen. So S is equal to काय येणार आहे KH into P. इथं KH ची व्हॅल्यू दिलेली आहे, प्रेशर दिलेला आहे आणि मल्टिप्लाय फक्त करायचं आहे. तर 5 into 138 5.138 into 10 raised to -4 mole per liter. 4 ऑप्शन्स मध्ये 5.138 into 10 raised to -4 mole per liter. So D is the correct answer option of this numerical. Next, 19th question from aldehydes, ketones and carboxylic acid. Select the correct order of boiling point. आता बॉइलिंग पॉइंट दिले आणि फंक्शनल ग्रुप असणारी ऑर्गॅनिक कंपाऊंड दिले असतील तर लक्षात ठेवायचं की सर्वात जास्त बॉइलिंग पॉइंट हा ऍसिडचा असणारा आहे. मग आता दिलेल्या ऑप्शन मध्ये इथं ऍसिड नाही, इथं ऍसिड नाही, इथं एक ऍसिड दिलेला आहे. म्हणजे दोन पैकी हे दोन ऑप्शन कॅन्सल झाली. राहिलेल्या दोन मध्ये तुम्हाला शोध घ्यायचा आहे कोणता करेक्ट असणार आहे. इथं दिलाय अल्डिहाइड, इथं दिलाय कीटोन. म्हणजे इथं दोन्हीमध्ये फक्त फरक आहे. मग तुम्हाला माहित आहे की अल्डिहाइड्स अँड कीटोन्स बोथ आर कार्बोनिल कंपाऊंड, but in ketones carbonyl oxygen bond is a highly polar than aldehydes. आणि त्यामुळे इथं प्रायोरिटी जी असणार आहे ती कुणाला जाणार आहे तुमच्या लक्षात घ्या, कीटोन्सला जाईल, त्यानंतर अल्डिहाइड्स येतील आणि मग शेवटी इथर्स असणारे आहेत. म्हणजे करेक्ट आन्सर ऑप्शन ऑफ दिस क्वेश्चन इज डी. इथं 20th क्वेश्चन आहे पहा. द EAN इफेक्टिव्ह atomic number of central atom in CONH3CL3 is atomic number of cobalt is supplied to you, that is 27, and you are given 4 options. And what is asked? The EAN of central atom, cobalt जो असणार आहे तो इट इज सेंट्रल ॲटम आणि त्याने इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन कुणाची आपण एर्गॉनचं म्हणूया किंवा क्रिप्टॉन असेल, झिनॉन असेल, यांची ती इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन्स पूर्ण केलीत का नाही हे आपल्याला पाहणं गरजेचं आहे. आता इथं बघूया. EAN इज कॅल्क्युलेटेड बाय युजिंग द फॉर्म्युला EN इज इक्वल टू Z is nothing but the atomic number minus loss of electrons by metal and plus electrons donated by ligand. Here atomic number is given, that is 27. कोबाल्ट जर या कॉम्प्लेक्स डिसोसिएशन दाखवलं तर इथं 3++3Cl मायनस आयन असं डिसोसिएशन असेल. म्हणजे 3 इलेक्ट्रॉन्स त्यांनी दिलेले आहेत, सो -3. आणि अमोनिया आपण 6 लिगँड्स इथं आहेत, 6 अमोनिया मॉलिक्युल्स आहेत, त्यामुळे 6 दोन्ही 12, 12. सो टोटल जर आपण कॅल्क्युलेट केली तर इट कम्स 36. आणि 36 आपण पाहिलं तर क्रिप्टॉन हा नोबल गॅस असणारा आहे. म्हणजे इट फॉलोज द EAN रूल. सो करेक्ट आन्सर ऑप्शन इज C, that is 36. Next, 21. Which 3D series transition element has highest melting point? Transition element has a highest melting point. आता इथं atomic नंबर दिलेले नाहीत, आपण आपल्या माहितीसाठी घेतलेत, एक्झामिनेशन मध्ये दिलेले नाहीत किंवा देत नाहीत. मेल्टिंग पॉइंट ऑफ एनी मेटल डिपेंड्स ऑन द मेटॅलिक बॉन्डिंग. मेटॅलिक बॉन्डिंग तुम्हाला माहित आहे की मेटल आयन इज सराउंडेड बाय लार्ज नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स. म्हणजे तिथं
तुम्ही अभ्यास केलेला आहे. मोर द नंबर ऑफ अनपेअर्ड इलेक्ट्रॉन्स स्ट्रॉंगर विल बी द मेटलिक बॉन्ड अँड हायर इज द मेल्टिंग पॉइंट. मग आता यामध्ये तुम्हाला ॲटॉमिक नंबरवरनं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आणि अनपेअर्ड इलेक्ट्रॉनची संख्या असणं गरजेचं आहे. तर पेअर्ड इलेक्ट्रॉनच्या संख्येचा उपयोग नाही. म्हणजे क्रोमियम हे त्याचा आन्सर आहे. झेड इज इक्वल टू 24. ॲर्गॉन्स इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन पूर्ण केलंय. 24 असल्यामुळं 3d4 4s2 आणि आता इथं 4s2 आहेत आणि 3d4 आहे. म्हणजे डी ऑर्बिटल हाफ फिल्ड होण्यासाठी इट रिक्वायर्स 1 इलेक्ट्रॉन. सो 1 इलेक्ट्रॉन ऑफ 4s इज given to d orbital and then d orbital becomes exactly half filled, but there are 6 unpaired electrons. त्यामुळं या सर्व दिलेल्या ऑप्शन मध्ये क्रोमियम हा असा आहे की इट हॅज अ 6 अनपेअर्ड इलेक्ट्रॉन, सो इट हॅज द हायेस्ट मेल्टिंग पॉइंट. ऍक्च्युली टंगस्टनचं सर्वात जास्त आहे, पण ऑप्शन मध्ये इथं कुठं तो दिसत नाही. म्हणून इथं अनपेअर्ड इलेक्ट्रॉनची संख्या काउंट करणं गरजेचं आहे. सो करेक्ट आन्सर ऑप्शन इज अ बी, दॅट इज CR. 22 क्वेश्चन नंबर 22 कार्बोक्सिलिक ऍसिड्स वरचा आहे. हाऊ मेनी COH ग्रुप्स आर प्रेझेंट इन सायट्रिक ऍसिड? 1 3 2 4. सायट्रिक ऍसिडचं स्ट्रक्चर तुम्हाला माहित असायला पाहिजे. दिस इज द स्ट्रक्चर ऑफ सायट्रिक ऍसिड अँड there are 3 COH groups. So correct answer option of this question is a 3. Next 23, bronze is an alloy of Cu and Sn, Cu and Zn, Cu and Fe, Cu and nickel. ट्रान्झिशन इनर ट्रान्झिशन एलिमेंट्स मधून हा प्रश्न आहे. त्याचं उत्तर बघूया. ब्रॉन्झ इज नॉन फेरस alloy. It is formed by mixing atoms of transition metal other than the iron with non-transition element, that is the tin. कारण इथं ट्रान्झिशन एलिमेंट दोन एकत्र येऊन तो तयार होत नाही ब्रॉन्झ. तर एक ट्रान्झिशन एलिमेंट असेल अँड अदर जो असणार आहे एलिमेंट तो नॉन ट्रान्झिशन असला पाहिजे. म्हणजे कॉपर कॉमन आहे, परंतु इथं टिन, Fe, Zn, निकेल मध्ये Fe, निकेल, झिंक आर transition elements, but tin is not transition element. So correct answer option of this question is A, that is bronze is an alloy of copper and tin. Next 24th question from hydrocarbons, 11th standard chapter. Geometrical isomerism is not shown by. What is geometrical isomerism? It arises due to difference in the spatial, that is the space, arrangement of atoms or groups about doubly bonded carbon atoms. म्हणजे ही जी वेगवेगळी अरेंजमेंट जी असणारी आहे स्पेस मध्ये ती कार्बन कार्बन डबल बॉन्ड इथं आपण पाहिला तर त्याला जोडलेले जे काय ॲटम्स किंवा ग्रुप्स असणारे आहेत इथं ए बी असे आपण हे ॲटम्स किंवा ग्रुप्स जोडलेले दाखवलेत. ज्यावेळी ए आणि बी एकसारखे असत नाहीत त्याच वेळी हा जॉमेट्रिकल आयसोमेरिझम किंवा सिस ट्रान्स आयसोमेरिझम आपल्याला पाहायला मिळतं. जर सारखे असतील तर ते शक्य नाही. आणि मग आपण शोध घ्यायचा. इथं सी पाहिला तर त्याला एफ आणि Cl आहे, म्हणजे हे जॉमेट्रिकल आयसोमेरिझम दाखवू शकतं. इथं पण जॉमेट्रिकल आयसोमेरिझम दाखवू शकतं. इथं आपण पाहिलं तर या कार्बनला 2 आयडेंटिकल ग्रुप्स आर अटॅच्ड, त्यामुळे जॉमेट्रिकल आयसोमेरिझम दाखवू शकत नाही. इथं डी मध्ये पाहिलं तर दिस कार्बन इज अटॅच्ड टू 1 मिथाइल अँड 1 इथाइल ग्रुप. सो ABD can exhibit geometrical or cis-trans isomerism, but C does not exhibit cis-trans or geometrical isomerism because 2 identical or similar groups are attached to one and the same carbon atom which is doubly bonded. So correct answer option of this question is a C. Now this is the last question of this video, that is the question number 25. Acetaldehyde reacts with dilute sodium hydroxide to form. This question is belonging from aldehydes, ketones and carboxylic acid chapter. इथं 4 ऑप्शन्स दिलेले आहेत पहा. त्यांनी म्हटले acetaldehyde reacts with dilute sodium hydroxide to form. यामध्ये प्रश्न मॉडिफाय पण होऊ शकतो. acetaldehyde reacts with dilute sodium hydroxide and followed by असे म्हटलं heating
असं म्हटलं तर तिथं मग मात्र त्याचा प्रॉडक्ट देखील बदलू शकतो, असं ते विचारलं जाऊ शकतं. इथं तुम्हाला अल्डॉल कंडेन्सेशन मधून हा प्रश्न आहे. अल्डॉल कंडेन्सेशन तुम्हाला माहित आहे, असिटा अल्डिहाइड CH3CHO 2 मॉलिक्युल्स simple aldol condensation आहे. This is another acetaldehyde. So a carbon which is bonded to carbonyl carbon is called alpha, and the hydrogen attached to alpha carbon atom are called alpha hydrogen atoms. आणि मग इथं बेसमध्ये कार्बॅनियन आयन हा तयार होतो, त्यामुळं H यातला जो एक असणार आहे अल्फा हायड्रोजन ॲटम गेट्स अटॅच टू दिस कार्बन ऑक्सिजन ऑफ कार्बोनिल ग्रुप इन acetaldehyde, आणि हा कार्बन अल्फा कार्बन ॲटम गेट्स अटॅच टू कार्बोनिल कार्बन. म्हणजे काय होतं पहा, CH3CH O is converted into OH, and there is a formation of a single bond between carbon carbon. New carbon carbon bond is formed, and this carbon is bonded to two hydrogen atoms, and this is the aldehyde group. So CH3CHOH CH2OH CHO, it is nothing but aldol, beta hydroxy butyl aldehyde. So now observe the given options. इथं CH3CHOH CH2CHO, A is the correct answer option. पुढे जायची पण काही गरज त्याच्यामध्ये नाही. So A is the correct answer option. The question is, the standard state of a substance is considered when the temperature is 298 Kelvin and pressure is off. याचं उत्तर लगेच तुम्हाला पटकन सांगता यायला पाहिजे. काय असणार आहे तर आन्सर ऑफ दिस क्वेश्चन इज अ D, that is the 1 bar. म्हणजे अशा काही गोष्टी की इझी प्रश्न असतात. दिस क्वेश्चन इज व्हेरी इझी, परंतु बऱ्याच वेळा जम्बलिंग होऊ शकतं की 760 mm ऑफ हाईट ऑफ मर्क्युरी आहे का 1 ॲटमॉस्फिअर आहे का 1 पास्कल, याचं जम्बलिंग होतं. म्हणून हे टेक्स्टबुक ज्यावेळी तुम्ही वाचाल त्यावेळेस तुम्हाला ह्या गोष्टी फारशा अडचणीच्या ठरणार नाहीत. ओके, नेक्स्ट क्वेश्चन. Question number 27. Which defect in any crystal lowers its density? म्हणजे डिफेक्ट जे असणार आहे त्याची सगळी तयारी मनापासून करा. सॉलिड स्टेट मधला हा MCQ असणार आहे. फ्रँकेल डिफेक्ट, शॉर्टकी डिफेक्ट, एफ सेंटर्स, इंटरस्टिशियल डिफेक्ट. द डिफेक्ट म्हणजे डिफॉर्मेशन ऑफ क्रिस्टल स्ट्रक्चर, हे तर सरळ असणार आहे. त्याच्या वेगळ्या टाइप्स तुम्ही डिफेक्टच्या अभ्यासलेल्या असणाऱ्या आहेत. तर यामध्ये शॉर्टकी डिफेक्ट हा याचं करेक्ट आन्सर असणार आहे. कसं तर इक्वल नंबर ऑफ कटायन्स अँड अनियन्स आर मिसिंग फ्रॉम देअर रेग्युलर साइट्स क्रिएटिंग व्हॅकन्सीज, अँड देर इज अ डिक्रीज इन मास बट देर इज no change in volume, means volume remains unchanged. And you know that the density is directly proportional to the mass. As mass decreases, the density decreases, and this happens only in Schottky defect. So the correct answer of this question is B, Schottky defect. Next, question number 28 from elements of groups 1 and 2, 11th standard. Question is, which of the following pairs shows diagonal relationship? आता डायगोनल रिलेशनशिप याचा अभ्यास आपण केलेला असणार आहे ग्रुप सेकंड अँड पिरियड सेकंड अँड थर्ड मध्ये आपल्याला पाहायला मिळतं. इथं 4 ऑप्शन्स दिलेली आहेत, त्यामुळे तुम्हाला पिरियड मध्ये जे एलिमेंट्स असणार आहेत सेकंड आणि थर्ड पिरियड मध्ये हे तुम्हाला नेमकी माहित असायला पाहिजेत, आणि मग ते रिलेशन तुम्हाला डायगोनल मध्ये कसं दाखवायचं ते आपण बघूया इथं. तर हे डायगोनल रिलेशनशिप कशामुळे पाहायला मिळतं तर ड्यू टू सिमिलर इन ॲटॉमिक अँड आयोनिक रेडियाय अँड सिमिलर चार्ज टू रेडियस रेशो ऑफ देअर आयन्स, दॅट इज नथिंग बट द पोलरायझिंग पॉवर. मग आता इथं पेअर्स दिलेले आहेत, लिथियम अँड सोडियम, अल्युमिनियम कार्बन, लिथियम अँड बेरिलियम, बेरिलियम अँड अल्युमिनियम. तसं पाहिला तर दिस क्वेश्चन इज इझी, परंतु बऱ्याच वेळा जम्बलिंग होतं, आणि मग यासाठी तुम्हाला पिरियडिक टेबल पिरियड सेकंड अँड थर्ड तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. तर यामध्ये बघितलं तर लिथियम
आणि Mg यांचं डायगोनल रिलेशनशिप तुम्हाला पाहायला मिळेल. तर ही पेअर तुम्हाला दिसत नाही, तर लिथियम सोडियम आणि लिथियम बेरिलियम इथं दिसते. त्यामुळं ही दोन्ही जे ऑप्शन्स असणारे आहेत, हा कॅन्सल झाला, हा पण कॅन्सल झाला, बरोबर आहे. त्यानंतर इथं लिथियम ॲल्युमिनियम कार्बन आपल्याला दिसतो. इथं आपण पाहिलं तर ॲल्युमिनियम कार्बन या पद्धतीचं डायगोनल रिलेशन पाहायला मिळत नाही, कारण थर्ड पिरियड मधला जो एलिमेंट आहे ॲल्युमिनियम, तो कार्बनच्या अगोदर दिसतोय आपल्याला. त्यामुळं हेही ऑप्शन रॉंग असणार आहे. त्यामुळं ऑप्शन राहिलं कुठला आता, बेरिलियम अँड ॲल्युमिनियम. इथं पहा, बेरिलियम बिलॉंग्स टू ग्रुप सेकंड अँड सेकंड पिरियड and is that shows a diagonal relationship with aluminum, which belongs to period third and group 13 of the periodic table. So this is the correct answer option of this question. म्हणजे या पद्धतीनं तुम्ही या प्रश्नांची उत्तरं शोधायची आहेत. यामध्ये इझी, डिफिकल्ट आणि मीडियम अशा पद्धतीचे कॅटेगरी असणारे प्रश्नांचे किंवा पॅटर्न यामध्ये मेन्शन केलेले आहेत. नाउ क्वेश्चन नंबर 29 फ्रॉम ट्रान्झिशन अँड इनर ट्रान्झिशन एलिमेंट्स. क्वेश्चन इज which of the following ions has the lowest magnetic moment. एक लक्षात घ्या, लोएस्ट मॅग्नेटिक मोमेंट म्हटलं की तुमच्या लक्षामध्ये यायला पाहिजे की मॅग्नेटिक मुवमेंट जे असणारे आहे ते पॅरामॅग्नेटिझम आपण म्हणू किंवा अनपेअर्ड इलेक्ट्रॉन जिथं असणार आहे तिथंच ते पाहायला मिळेल, बरोबर आहे. मग एनची व्हॅल्यू म्हणजे जर आपण एक कन्सिडर केली तर तुम्हाला माहित आहे की 1.73 बोर मॅग्नेटॉन इतकी व्हॅल्यू आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे लोअर किंवा लोएस्ट मॅग्नेटिक मोमेंट पाहिजे असेल तर एक तर तुम्हाला हा फॉर्म्युला माहित आहे, म्यू दॅट इज द मॅग्नेटिक मोमेंट इज इक्वल टू अंडर रूट n into n plus 2 Bohr magneton, where n is the number of unpaired electrons, and if n is equal to 1 then mu is equal to 1.73 Bohr magneton. म्हणजे दिलेल्या आयन्स मध्ये अनपेड इलेक्ट्रॉनची संख्या ज्या आयन मध्ये सर्वात कमी असणारी आहे ते आन्सर करेक्ट असणार आहे. आता इथं आपण बघूया, कॉपर ॲटॉमिक नंबर 29 आणि Cu2+ दिलाय, म्हणजे अर्गॉनचं ज्यावेळी इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन पूर्ण केलं असेल त्यावेळेस 3d9 4s2 असणार आहे. त्यामुळे एस मधले 2 इलेक्ट्रॉन सगळ्याच एलिमेंटच्या बाबतीमध्ये एस मधले 4s मधले इलेक्ट्रॉन्स दोन्ही लॉस केलेले इथं दिसत आहेत आपल्याला. म्हणजे इथं कॉपर Cu2+ आयनच्या बाबतीमध्ये देर आर 9 इलेक्ट्रॉन्स इन 3d ऑर्बिटल, सो इट कंटेन 1 unpaired electron or it has a 1 unpaired electron. For Ni2+, there are 2 unpaired electrons because it contains or it has 8 electrons in d orbital. त्यामुळे 2च इलेक्ट्रॉन्स अनपेअर्ड असणार आहेत. CO3+ मध्ये there are 6 unpaired electrons. Sorry, 6 electrons are present, so there are 4 unpaired electrons. And in case of Fe2+, there are 6 electrons in 3d orbital, so there are 4 unpaired electrons. So out of these ions, Cu2+ ion has only one unpaired electron in d orbital. So this is the correct answer option of this question, that is A, Cu2+. म्हणजे या पद्धतीने शोध घ्यायचा. नेक्स्ट क्वेश्चन, in the this question from alcohols, phenols and ethers. In the reaction, the electrophile involved is, you are given a organic reaction and you are asked in the reaction which an electrophile is generated or involved so as to carry out the chemical reaction. म्हणजे रिॲक्शन देताना त्याने फिनॉल दिलाय, एरोवर क्लोरोफॉर्म आहे आणि ॲक्वियस सोडियम हायड्रॉक्साईड सोल्युशन आहे आणि हा एक इंटरमिजिएट तयार झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामध्ये जे इलेक्ट्रोफाईल तयार होतात किंवा जो तयार होतो तो कोणता आहे, तर त्याने ऑप्शन दिले डायक्लोरोमिथाइल अनियन, डायक्लोरोमिथाइल कटायन, डायक्लोरो कार्बिन और
फॉर्मिल कटायन यापैकी कोणता तयार होतो? तर ही जी रिॲक्शन आहे, दिस इज नथिंग बट रिमर टिमन रिॲक्शन यूज टू प्रिपेअर सॅलिसिल अल्डिहाइड और 2-हायड्रॉक्सी बेन्झाल्डिहाइड तयार करण्यासाठी वापरले जाते. एक गोष्ट लक्षात घ्या की aqueous सोडियम हायड्रॉक्साइड इट इज अ स्ट्रॉंग बेस and phenol is acidic in nature, so it reacts with phenol to form its salt. म्हणजे फर्स्ट मॉलिक्यूल ऑफ NaOH reacts with OH group, that is the phenolic OH group, to form its salt. म्हणजे इथं ONa तयार होईल, म्हणजे सोडियम सॉल्ट तयार होईल. Now second molecule of sodium hydroxide also reacts with chloroform. The OH minus ion from NaOH withdraws H plus and form water molecule. And at the same time, out of 3Cl, 1Cl combines with Na plus ion to form sodium chloride. So what is left behind? From chloroform, 1 hydrogen and 1 Cl is removed. So what is left? CCl2. मग CCl2 कुठं आहे? तर इथं आहे. तिथं एक इलेक्ट्रॉन पेअर आहे, म्हणजे बऱ्याच वेळा निगेटिव्ह चार्ज आहे की काय असं आपल्याला पाहायला मिळतं, पण ऍक्च्युअली इट इज इलेक्ट्रॉन डेफिशियंट कार्बन and so it acts as an electrophile. So correct answer option of this question is a C, that is dichlorocarbene. Next question number 31 from states of matter 11th standard. Which of the following compounds can form hydrogen bonding with another of the same molecule? Options are given: methane, methyl bromide, benzene, अमोनिया. आता यामध्ये हा प्रश्न सोडवत असताना तुम्हाला हायड्रोजन बॉन्डिंग ज्याला कळाले ना त्याला उत्तर सापडणं लगेच शक्य आहे. हायड्रोजन बॉन्डिंग, बट कुणाबरोबर असायला पाहिजे? मोस्ट इलेक्ट्रॉन निगेटिव्ह एलिमेंट फ्लोरीन, किंवा हायड्रोजन बॉन्डिंग विथ मोस्ट इलेक्ट्रॉन निगेटिव्ह एलिमेंट ऑक्सिजन, किंवा हायड्रोजन बॉन्डिंग विथ मोस्ट इलेक्ट्रॉन निगेटिव्ह एलिमेंट लाईक नायट्रोजन. बस एवढं ज्याला कळालं ना त्याला उत्तर सापडणं सोपं आहे. म्हणजे इथं HF बॉन्डिंग आहे का, OH बॉन्डिंग आहे का, NH बॉन्डिंग आहे का, एवढंच फक्त याच्यामध्ये जर बघितलं तर पहिल्यांदा हे शोधलं तर उत्तर लगेच सापडेल. इथं CH4 मध्ये नाही, कार्बन हायड्रोजन बॉन्डिंग आहे. इथं CH3Br आहे, यामध्ये CH पण आहे आणि CBr बॉन्डिंग आहे, यामध्ये कार्बन हायड्रोजन बॉन्डिंग आहे. तर याच्यामध्ये NH आहे, म्हणजे करेक्ट आन्सर ऑप्शन ऑफ दिस क्वेश्चन इज अ डी, अमोनिया. आता हे कसं आहे तरी आपण पाहिलं तर तुमच्या लक्षामध्ये येईल की इन अमोनिया NH बॉन्ड इज अ पोलर बॉन्ड. का पोलर बॉन्ड आहे? तर नायट्रोजन हा इलेक्ट्रॉन निगेटिव्ह आहे आणि त्याची इलेक्ट्रॉन निगेटिव्हिटी 3 इतकी साधारणतः आहे, त्यामुळं हायड्रोजन पेक्षा जास्त आहे, त्यामुळं इट ॲक्वायर्स ए पार्शल निगेटिव्ह चार्ज आणि हायड्रोजन ॲटम ॲक्वायर्स ए पार्शल पॉझिटिव्ह चार्ज. आणि असं प्रत्येक अमोनिया मॉलिक्यूल मध्ये आपल्याला पाहायला मिळतं, इतर 2 हायड्रोजन दाखवलेले नाहीयेत. आणि मग पार्शली पॉझिटिव्हली चार्ज हायड्रोजन ऑफ 1 अमोनिया मॉलिक्यूल establishes the force of attraction with partially negatively charged nitrogen of another of the same molecule. So this is nothing but the hydrogen bond, म्हणजे bonding via hydrogen. So ammonia is the correct answer of this question. Okay, next question number 32 from adsorption and colloids, again from 11th standard. If the dispersed phase is a liquid and the dispersion medium is a solid, the colloid is known as. म्हणजे dispersed phase and dispersion medium always present in large proportion, आणि त्यामुळे dispersed phase ही dispersion medium मध्ये disperse होते. म्हणजे थोडक्यामध्ये डिस्पर्स फेज म्हणजे सोल्यूट आणि डिस्पर्शन मीडियम म्हणजे सॉल्व्हंट. मग आता इथं जे सोल तयार झालेलं आहे, कोलाइड सोल्युशन जे तयार होतं ते जेल आहे का, फोम आहे का, इमल्शन आहे का, सॉलिड सोल आहे बघायचं आहे. म्हणजे डिस्पर्स फेज लिक्विड दिली इज डिस्पर्स्ड इन सॉलिड ऍज अ डिस्पर्शन मीडियम. मग त्यावेळी काय तयार होतं आपण बघूया. जेल केव्हा तयार होतं?
तर जेल तयार होतं. लिक्विड इज अ डिस्पर्स फेज अँड इज डिस्पर्स इन सॉलिड. त्यावेळी जेल तयार होतो. फॉर एक्झाम्पल जेलीज तुम्हाला माहित असावेत म्हणून आपण घेतलेत. फोम केव्हा तयार होतो, तर डिस्पर्स फेज इज अ गॅस इज अ डिस्पर्स्ड इन लिक्विड ॲज अ डिस्पर्शन मीडियम. ॲट दॅट टाइम देर इज अ फॉर्मेशन ऑफ फोम और कोलायडल सोल्युशन जे तयार होतं त्याला फोम म्हणतो. फॉर एक्झाम्पल फ्रोथ, दॅट इज द फेज. त्यानंतर इमल्शन हे तुम्हाला माहित पाहिजे. लिक्विड इज अ डिस्पर्स फेज अँड डिस्पर्स्ड इन लिक्विड ॲज अ डिस्पर्शन मीडियम. फॉर एक्झाम्पल मिल्क. आणि लास्ट इज अ सॉलिड सोल. दो गॅस इज अ डिस्पर्स इन डिस्पर्शन मीडियम सॉलिड. त्यावेळी सॉलिड सोल तयार होईल. फॉर एक्झाम्पल प्युमिस, स्टोन किंवा स्पॉन्ज वगैरे असणारे आहेत. म्हणजे इथं करेक्ट आन्सर ऑप्शन ऑफ दिस क्वेश्चन इज काय असणार आहे, तर ए, जेल इज द करेक्ट आन्सर ऑप्शन ऑफ दिस क्वेश्चन. बरोबर. नाउ दिस इज question from electrochemistry. Standard reduction potential at 298 Kelvin of lithium, barium, sodium, magnesium are, these values are given in volt respectively. Which one of the following ion is the strongest oxidizing agent? Na plus, B Mg2 plus, C Li plus and D Ba2 plus. म्हणजे व्हॉट इज गिवन, तर यू आर गिवन स्टँडर्ड रिडक्शन पोटेन्शियल्स ऑफ इलेक्ट्रोड्स तुम्हाला दिलेले आहेत. आता इथं एक तुमच्या लक्षामध्ये, पण विचारताना काय म्हटलंय की विच वन ऑफ द फॉलोइंग आयन इज द स्ट्रॉंगेस्ट ऑक्सिडायझिंग एजंट. मग स्ट्रॉंगेस्ट ऑक्सिडायझिंग एजंट म्हणजे काय असतं, तर इज वन विच रेड्युसेस मोस्ट इझिली. म्हणजे त्याचं रिडक्शन हे लवकर व्हायला पाहिजे. जितक्या लवकर रिडक्शन होईल म्हणजे जितक्या लवकर तो इलेक्ट्रॉन घेईल तितकी ऑक्सिडायझिंग पॉवर त्याची जास्त असणारी आहे. म्हणजे इथं ऑक्सिडायझिंग पॉवर त्याने विचारलेले आहे, पण देताना त्याने स्टँडर्ड रिडक्शन पोटेन्शियल व्हॅल्यूज दिलेल्या आहेत. म्हणजे ज्याचं रिडक्शन लवकर होतं इट हॅज हायेस्ट रिडक्शन पोटेन्शियल व्हॅल्यूज. म्हणजे ह्या व्हॅल्यूज जरी बघितल्या तर विद्यार्थी लगेच उत्तर देईल. इतकं वाचत बसला, एकदा वाचलं की पटकन लक्षामध्ये येईल की यामध्ये हायेस्ट रिडक्शन पोटेन्शियल व्हॅल्यू कुणाची असणारी आहे. फॉर दॅट यू मस्ट नो द इलेक्ट्रोकेमिकल सेरीज. बॉटमला तुमचं लक्ष गेलं तर पहा, इथं एकदम बॉटमला लिथियम आहे, सर्वात स्ट्रॉंगेस्ट रिड्युसिंग एजंट असणार आहे. आणि वर जाऊ तसं ऑक्सिडायझिंग स्ट्रेंथ किंवा पॉवर वाढताना आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे लिथियम खाली आहे, त्यानंतर सोडियम आहे, त्यानंतर मॅग्नेशियम आहे. म्हणजे बेरिलियम याच्यामध्ये कुठं नसणार आहे. म्हणजे मॅग्नेशियमची व्हॅल्यू जर पाहिली तर -2.37 इतकी आहे. म्हणजे करेक्ट आन्सर ऑप्शन ऑफ दिस क्वेश्चन इज बी, दॅट इज द मॅग्नेशियम. म्हणजे ही व्हॅल्यू जर तुमच्या लक्षामध्ये आली तर लगेच तुम्ही उत्तर सांगू शकता, फार विचार करायची त्याला गरज नाही. बी. Next question 34 from Introduction to Polymer Chemistry. Question is, the monomer used in the preparation of Arlon is. आता इथं ऑप्शन्स आहेत पहा, ABCD ही ऑप्शन्स दिलेले आहेत. तर जो मोनोमर असणारा आहे म्हणजे पॉलिमर तयार करण्यासाठी वापरला जातात सिंगल युनिट, ते ऑर्लॉन तयार करण्यासाठी कोणतं मोनोमर वापरलं जातं, दिलेल्यापैकी कोणतं असणार आहे. तर यामध्ये तुम्हाला माहित पाहिजे की ऑर्लॉन इज द ट्रेड नेम ऑफ पॉलीॲक्रिलोनाइट्राइड, इन शॉर्ट PAN, and is a polymer of acrylonitrile, also known as a acrolein, and its formula is CH2 double bond CHCN. म्हणजे ॲक्रिलोनाइट्राइल शब्द ज्यावेळी येईल त्यावेळी CN त्याच्यामध्ये असणारा आहे. आणि मग दिलेल्या ऑप्शन मध्ये CN कुठं आहे हे जर पाहिलं तर इथंच फक्त तुम्हाला पाहायला मिळतं. त्यामुळे करेक्ट आन्सर ऑप्शन ऑफ दिस क्वेश्चन इज बी, दॅट इज vinyl cyanide or acrylonitrile or acrolein is the correct answer. बरोबर आहे.
नेक्स्ट क्वेश्चन नंबर 35 फ्रॉम ट्रान्झिशन अँड इनर ट्रान्झिशन एलिमेंट्स. आता इथं त्यांनी काय म्हटलंय पहा की व्हेन कॉन्सन्ट्रेटेड HCl इज ऍडेड टू दिस कॉम्प्लेक्स आयन कोबाल्ट च कॉम्प्लेक्स दिलेला आहे पाण्याबरोबरचा. an intense blue color develops due to the formation of which of the following complex. म्हणजे इथं त्यांनी असं म्हटलेलं आहे की दिलेल्या कॉम्प्लेक्स आयन मध्ये जर आपण HCl ऍड केला तर इंटेन्स ब्ल्यू कलर तयार होतो आणि इंटेन्स ब्ल्यू कलर ज्यामुळे दिसतो त्यापैकी खालीलपैकी कोणतं ऑप्शन असणार आहे. म्हणजे इथं तुम्हाला कलर ऑफ ट्रान्झिशन एलिमेंट्स हा जो सब युनिट असणार आहे ते तुम्हाला क्लिअर कट माहित असणं गरजेचं आहे. कलर कशामुळे दिसतो तर डीडी ट्रान्झिशन अनपेअर्ड इलेक्ट्रॉन्स आणि डीडी ट्रान्झिशन तुम्हाला तिथं अपेक्षित असणार आहे. या दोन गोष्टी फार महत्वाच्या आहेत. इथं पहा कोबाल्ट ज्यावेळी पाण्याबरोबर मिक्स केला जाईल ना त्यावेळेस कोबाल्ट आयन it forms COH2O6 time 2 plus which is pink in color and it has an octahedral geometry. But when HCl is added then there is a formation of COCl4 2 minus. That is it has its color is a blue and geometry is tetrahedral. So there is a change in geometry. म्हणजे ऑक्टाहेड्रल टू टेट्राहेड्रल जॉमेट्री मध्ये बदल झालेला आपल्याला पाहायला मिळतो. यावर वेगळ्या पद्धतीने प्रश्न इथे विचारले जाऊ शकतात किंवा तयार होऊ शकतात यावर. त्यामुळे इथं करेक्ट आन्सर ऑप्शन जे असणार आहे ते कोणतं असणार आहे बी. बरोबर आहे. हे टेक्स्टबुक मध्ये आहे पण ते आपण नीट बघणं गरजेचं आहे. नेक्स्ट 36 from green chemistry and nanochemistry, page 346. Which of the following nanomaterials are examples of zero-dimensional nanomaterials? म्हणजे इथं नॅनो पार्टिकल्स, नॅनो वायर्स, नॅनो रॉड्स किंवा ग्राफाइट, दीज आर द 4 ऑप्शन्स. आता इथं तुम्हाला माहित पाहिजे की त्यांचं जे नॅनो मटेरियलचं वर्गीकरण केलेलं आहे ते आपल्याला 0 डायमेन्शनल 1 डायमेन्शनल या पद्धतीने आहे, तुम्ही अभ्यासलेला असेल. इन 0 डायमेन्शनल नॅनो मटेरियल्स all the dimensions are measured within the nanoscale. No dimensions are larger than 100 nanometer. And generally 0 dimensional nanomaterials are nanoparticles. आणि त्यामुळं करेक्ट आन्सर ऑप्शन ऑफ दिस क्वेश्चन इज ए. म्हणजे ए हे करेक्ट आन्सर असणार आहे. बरोबर. क्वेश्चन नंबर 37 फ्रॉम हायड्रोकार्बन्स 11th चॅप्टर असणार आहे 11th. Which of the following is not an aromatic compounds? म्हणजे aromatic compounds दिलेल्यापैकी कोणतं नाही हे आपल्याला शोधायचं आहे. तर aromaticity किंवा aromatic compounds ओळखायचं असेल तर पहिल्यांदा त्यामध्ये ऑल कार्बन मस्ट बी sp2 हायब्रिडाइज्ड. बस एवढं जर तुम्हाला aromaticity संदर्भात विचारलं असेल ना आणि पटकन दिलेल्या ऑप्शन्स मध्ये जे कार्बन ऍटम्स तुम्हाला दिसत आहेत बर का तिथं sp2 हायब्रिडाइज्ड सोडून दुसरा कुठला एका बघितला तर हे आन्सर तुमच्या पटकन लक्षामध्ये यायला पाहिजे. कारण इथं हा जो कार्बन असणार आहे दिस इज sp3 हायब्रिडायझेशन. दिस इज द शॉर्टकट ट्रिक्स आपण म्हणूया. म्हणजे इथं या पद्धतीने गेला तर 100% करेक्ट आन्सर असणार आहे. पण तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं म्हटलं आपल्याला आपण थोडंसं बघूया. कॅल्क्युलेशन टाइप करायचं असेल तर हकिल्स रूल प्रमाणे 4n+2 पाय इलेक्ट्रॉन्स किंवा नंबर ऑफ पाय इलेक्ट्रॉन्स असणं अपेक्षित असणार आहे. अँड n इज नथिंग बट नॉन निगेटिव्ह इंटिजर. अँड इफ n इज इक्वल टू 0 जर आपण या फॉर्म्युल्यामध्ये n ची किंमत 0 ठेवली तर किती येणार आहे 2 पाय इलेक्ट्रॉन्स विल हॅव अन एरोमॅटिक कॅरेक्टर. म्हणजे सुरुवात होते. म्हणजे n ची किंमत जर 0 असेल
तर 2 पाय इलेक्ट्रॉन्स असणारे आहेत आणि ते ॲरोमॅटिसिटी दाखवतं किंवा ॲरोमॅटिक कंपाऊंड असणार आहे. त्यामुळे यांची व्हॅल्यू 0, 1, 2, 3 या पद्धतीची असू शकते. त्यामुळे करेक्ट आन्सर ऑप्शन इज अ सी. हे या पद्धतीनं लक्षात ठेवायचं आहे. पहिले शॉर्टकट लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 38. The solubility product of sparingly soluble salt AgBr is 5.2 into 10 raised to minus 13. Its solubility in mole per dm cube is. म्हणजे इथं तुम्हाला दोन गोष्टी माहित पाहिजेत. एक तर माहित पाहिजे फॉर्म्युला कुठला वापरायचा आहे आणि दिलेलं सॉल्ट जे असणार आहे याचं जे डिसोसिएशन असणार की इट इज अ स्पॅरिंगली सोल्युबल सॉल्ट which is less soluble in the given solvent, generally water. So this on dissociation gives Ag plus ion plus Br minus ion. बरोबर आहे. म्हणजे सपोज X is number of cation 1 आणि Y is equal to number of anions 1. So you know that the Ksp is equal to काय असणार आहे? X raised to X, Y raised to Y, S into X plus Y. बरोबर. म्हणजे इथं काय येणार आहे तुमच्या लक्षात येईल 1 raised to 1, 1 raised to 1 and S raised to 1 plus 1 म्हणजे S square इथं ते येईल. म्हणजे KSP that is the solubility product. मग इथं S is equal to काय येणार under root KSP. Now put the value of KSP. इथं 10 raised to minus 13 आहे तर तुम्ही minus 12 करू शकता. म्हणजे तुम्हाला 10 raised to minus 6 पुन्हा तुम्ही जर ते सिम्प्लिफाय केलं म्हणजे 5 into 10 raised to minus 13 तर याचं जे करेक्ट आन्सर ऑप्शन असणार आहे ते ए 7.2 into 10 raised to minus 5 इतकं ते येतं. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 39. From halogen derivatives, which one of the following is more suitable method for preparation of extra pure alkyl halide? Dear students, if you across the word the extra pure alkyl halide म्हणजे डोळं झाकून तुमच्या लक्षामध्ये आला पाहिजे की अल्कोहोल्स thionyl chloride in presence of pyridine. This method is used to prepare 100% pure alkyl chloride because in the reaction the two gases are formed. One is a SO2 gas and second is a HCl gas. So they escape from the reaction sphere and what is left behind? Only an alkyl halide. So 100% pure or extra pure alkyl halide is obtained from the method that is the last one. D option is the correct. Alcohol, thionyl chloride and pyridine हे जर वापरले तर तुम्हाला निश्चित 100% प्युअर अल्काइल हॅलाइड यापासून मिळू शकतं. Next 40 question from solutions. The ebullioscopic constant is the elevation in boiling point produced by 1 molar solution, 1 molar solution, 1 normal solution, 0.1 solution. म्हणजे 1 molar solution, 1 molar solution, 1 normal solution, 0.1 solution. यामध्ये तुम्हाला माहित पाहिजे बघा इथं याचा आन्सर बघा. Delta TB is nothing but boiling point elevation is directly proportional to M, that is the molality of solution. Delta TB is equal to KB is the proportionality constant into M, known as a boiling point elevation constant or molar elevation constant or ebullioscopic constant. आता हा फॉर्म्युला आपल्याला माहित आहे. Delta TB is equal to KB into M. When M, if you put the value of M 1 in the given equation, then you will obtain the final equation delta TB is equal to KB. म्हणजे इथं डेल्टा TB जो असणार आहे तो बॉइलिंग पॉइंट इलेव्हेशन असणार आहे which is equal to
ebullioscopic constant, but when m is equal to 1 molar. So from the given options, B is the correct answer option of this question. बरोबर. Next question 41 from coordination compounds, page 205. In which of the following complex ion the central metal ion is in state of sp3d2 hybridization? आता या ऑप्शन कडे जायचंच नाही. यात शॉर्ट ट्रिक काय असणारी आहे तर हे टाइप ऑफ त्यांनी विचारलंय इन अ स्टेट ऑफ sp3d2 हायब्रिडायझेशन. म्हणजे एस मधला एक पी चे 3 D2 म्हणजे एकूण 6 म्हणजे ऑल ऑप्शन्स जे असणार आहे ते ऑक्टाहेड्रल कॉम्प्लेक्सेस आपल्याला पाहायला मिळतात. पण D2 जो आहे तो sp3 नंतर आलेला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना एक गोष्ट लक्षात ठेवायची की हे जे असणार आहे ते आउटर डी ऑर्बिटल ऑफ सेंट्रल मेटल आयन इज युज्ड. म्हणजे आउटर डी कॉम्प्लेक्स तो असणारा आहे. मग हे आउटर डी म्हणजे हायर एनर्जी ऑर्बिटल डी ऑर्बिटल केव्हा वापरामध्ये येतं तर इथं तुमच्या लक्षामध्ये येणं अपेक्षित असणार आहे की ज्यावेळी लिगँड म्हणजे स्पेक्ट्रोकेमिकल सेरीज तुम्हाला माहित पाहिजे, स्ट्रॉंग फील्ड लिगँड अँड वीक फील्ड लिगँड. जर वीक फील्ड लिगँड असेल तर हायस्पिन कॉम्प्लेक्स असतं कारण तिथं पेरिंग होत नाही तर अनपेरिंग होतं. म्हणजे इथं तुम्हाला या यादीमध्ये इथं हे 5D जनरेटेड ऑर्बिटल ज्यावेळी लिगँड याच्या कॉन्टॅक्ट मध्ये येतो त्यावेळेस 5D जनरेटेड ऑर्बिटल जे असणारे आहेत ते स्प्लिट अप इंटू 2 सेट्स. म्हणजे इथं या पद्धतीने असणार आहे. म्हणजे इथं D4 इलेक्ट्रॉन पाहिला तर 1 2 3 फोर्थ इलेक्ट्रॉन इथं पेरिंगला येईल का इथं जाईल हायर एनर्जी मध्ये जाईल हे आपण कशावरून सांगू शकतो तर या लिगँड्स वरनं. आता लिगँड जर आपण पाहिले तर तुम्हाला माहित आहे की अमोनिया असेल किंवा CN असेल both are strong filled ligand so they show low spin complex so pairing takes place. पर F जो असणार आहे तो weak filled ligand so high spin complex is formed so at that time cobalt ion uses the outer d orbital. म्हणजे इकडं जर लिहिलं असतं अगोदर D2 sp3 तर इनर डी ऑर्बिटल आला असतं त्यावेळी स्ट्रॉंग फील्ड लिगँड असणार आहे आणि डी बाहेर असेल sp3 पुढे आलं तर ते समजायचं आउटर डी ऑर्बिटल आहे वीक फील्ड लिगँड असणारा आहे. त्यासाठी तुम्हाला स्पेक्ट्रोकेमिकल सेरीज माहित असणं लिगँडची ती आवश्यक असणार आहे आणि त्यामुळे करेक्ट आन्सर ऑप्शन असणार आहे ए फ्लोरीन ज्यामध्ये लिगँड आहे ते आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 42 फ्रॉम बायोमॉलिक्युल्स पेज 314. The enzyme present in saliva is maltase, invertase, insulin, amylase. तसं पाहिलं तर सोपं आहे. तुम्हाला माहित पाहिजे नीटचे एक्झामिनेशन आता दिलेले आहे त्यामुळे तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी माहित असतील. माल्टेज catalyzes maltose to glucose. Invertase present in yeast converts sucrose into glucose plus fructose. Insulin stimulates the liver to convert blood sugar into glycogen for storage, and saliva contains the enzyme salivary amylase which converts starch into maltose. So starch is a polysaccharide made of multiple glucose units. म्हणजे इथं the enzyme present in saliva is a amylase. So correct answer option of this question is a D, that is the amylase. Next 43 from solutions. इथं numerical आहे page 40. What is the osmotic pressure of 0.25 m molar aqueous solution of urea at 27 degrees Celsius? You are given the value of gas constant R and these are the options. आता इथं ऑप्शन दिले सगळं दिलंय परंतु ऑस्मॉटिक प्रेशर म्हणजे पाय 0.25 मोलर कॉन्सन्ट्रेशन इज गिवन इन मोलॅरिटी आणि त्यामुळं इथं फॉर्म्युला जो आहे तो पाय इज इक्वल टू MRT. एम ची व्हॅल्यू दिली, आर पण दिलेला आहे, टी टेम्परेचर 27 डिग्री सेल्सिअस आहे,
It is converted into Kelvin. So the final answer is 6.15 atmosphere. So correct answer option of this question is a A. सिंपल आहे, परंतु फॉर्म्युला वापरताना कोणता वापरायचा हे समजणं आवश्यक आहे. Next question number 44 from halogen derivatives, page 226. Chlorobenzene on treatment with sodium metal. Chlorobenzene on treatment with sodium metal in presence of dry ether gives biphenyl or diphenyl. The name of the reaction is. You are asked if the reaction is carried out, the product formed by which of the following reaction. So you have to mention the name of the scientist. Woods reaction, Finn-Kelliston reaction, Woods-Fitting reaction and de-Fitting reaction. म्हणजे इथं तुमच्या लक्षामध्ये यायला पाहिजे की क्लोरोबेन्झीन म्हणजे इथं हे क्लोरोबेन्झीन आहे, हे दुसरं क्लोरोबेन्झीन आहे. रिएक्ट्स विथ सोडियम मेटल इन प्रेझेन्स ऑफ ड्राय इथर. सो देर इज अ फॉर्मेशन ऑफ बायफिनाइल. म्हणजे इथं बायफिनाइल जो असणार आहे तो इथं तयार होतो या पद्धतीचा. तर ही जी रिएक्शन असणारी आहे ती रिएक्शन असेल फक्त आणि फक्त फिटिंग रिएक्शन. सो करेक्ट आन्सर ऑप्शन ऑफ दिस क्वेश्चन इज अ डी. Next question number 45 from halogen derivatives. The most suitable reagent for the following conversion is. म्हणजे इथं तुम्हाला काय दिलंय त्यांनी एक रिएक्शन दिलेली आहे. तर या रिएक्शन मध्ये तुम्हाला रिएक्टंट मध्ये Br आहे असा रिएजंट वापरा की ज्याचं कन्वर्जन NC मध्ये होतं. मग इथं ऑप्शन दिलेत HCN, KCN अल्कोहोलिक, अमोनियम सायनाइड अँड सिल्वर सायनाइड इन अल्कोहोल. म्हणजे सोल्युशन मध्ये तुमच्या लक्षात येईल की AgCN सिल्वर सायनाइड, द बॉन्ड इज अ कोव्हॅलंट बॉन्ड, सो द अटॅचमेंट टेक्स प्लेस थ्रू नायट्रोजन अँड नॉट थ्रू कार्बन, and hence isocyanide is a form. So the correct answer option of this question is a D. HCN weak acid आहे त्यामुळं आयनीभवन अगदी स्लो फार कमी होईल. KCN K+CN असेल तर अटॅचमेंट थ्रू कार्बन असेल. अमोनियम सायनाइडचं ॲक्वेस सोल्युशन वापरलं तर अगेन देर इज अ फॉर्मेशन ऑफ HCN weak acid. So D is the correct answer option. Now question number 46 from Introduction to Polymer Chemistry, page 329. What is the full form of HDP? विद्यार्थी मित्रांनो बऱ्याच वेळा असं होतं की हे कोण विचारणार आहे असं समजलं तर काय कोण विचारणार आहे पण सांगता येत नाही कारण टेक्स्टबुक मध्ये HDP असा उल्लेख आहे. त्यामुळं HDP चा लॉंग फॉर्म किंवा फुल फॉर्म तुम्हाला माहित पाहिजे. हाय डेन्सिटी प्लाझ्मा, हाय डेफिनेशन प्लेयर, हाय डेन्सिटी पॉलीइथिलीन किंवा हाय डेव्हलपमेंट प्रोग्राम. म्हणजे व्हॉट इज द फुल फॉर्म ऑफ HDP हे आपल्या टेक्स्टबुक मध्ये पेज 329 वर आहे. तर करेक्ट आन्सर ऑप्शन काय असणार आहे की हाय डेन्सिटी पॉलिमर विच इज अ लिनियर पॉलिमर असणार आहे. आणि हा जो लिनियर पॉलिमर असणार आहे तो इथिलीन पासून तयार केला जातो आणि त्यामुळे त्याचं करेक्ट साधारणतः जे बकेट आहेत घरामध्ये वापरलेल्या जाणाऱ्या आहेत, बकेट असतील किंवा पाईप्स असतील किंवा बॉटल्स पाणी पिण्यासाठी ज्या वापरल्या जातात, कचरा पेटीसाठी जे वापरता तुम्ही त्या गोष्टी तयार करण्यासाठी या हाय डेन्सिटी पॉलीइथिलीनचा वापर केला जातो. सो करेक्ट आन्सर ऑप्शन इज सी. Next question number 47 from chemical bonding 11th standard, page 61. Which of the following compounds is an example of expanded octet? Incomplete octet, expanded octet चे examples माहित असण्यापेक्षा त्यांनी मिथेन म्हटलेला आहे. CH4 आहे म्हणजे देर आर 4 CH बॉन्ड्स म्हणजे 4 2 8 इलेक्ट्रॉन्स आहेत. बरोबर. एक्सपांडेड मोर दॅन 8 इलेक्ट्रॉन्स आपल्याला पाहिजे आहेत सेंट्रल ऍटम मध्ये. अल्युमिनियम क्लोराइड AlCl3 इज अ सेंट्रल ऍटम. बरोबर आहे. म्हणजे 6 इलेक्ट्रॉन्स आपल्याला त्यामध्ये पाहिजे. इट इज अन एक्झाम्पल ऑफ इनकम्प्लीट ऑक्टेट. अमोनिया NH3
म्हणजे 3 दोन्ही 6 आणि नायट्रोजनकडे एक लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन असणारे आहे. आणि सल्फ्युरिक ऍसिड त्यांनी म्हटलेला आहे H2SO4 म्हणजे S डबल बॉन्ड OH म्हणजे इथं तुमच्या लक्षामध्ये येऊ शकेल. हे 3 झाले आणि इकडं म्हणजे 2 2 4 2 6 2 8 2 10 2 12 म्हणजे there are 12 electrons around the central atom, that is the sulfur. So D sulfuric acid is an example of expanded octet. D. Next question 48 from structure of atom, again 11th standard. The radius of stationary state, which is also called Bohr's radius, is given by the expression is given. हे एक्सप्रेशन तुम्हाला दिलेलं आहे वेअर व्हॅल्यू ऑफ A0 इज. ही A0 ची व्हॅल्यू या एक्सप्रेशन मध्ये जी वापरली जाते ती कोणती असणारी आहे. द स्टेशनरी स्टेट्स फॉर इलेक्ट्रॉन्स आर नंबर्ड n इज इक्वल टू 1 2 3 म्हणजे n ची व्हॅल्यू 1 2 3 असेल. रेडियस तुम्हाला जर काढायचे असेल तर दीज इंटिजर्स आर नोन ॲज अ प्रिन्सिपल क्वांटम नंबर. आता यामध्ये तुम्हाला माहित आहे टेक्स्टबुक मधलंच हे एक्सप्रेशन आहे. व्हॅल्यूज काय असणार आहे A 52.9 पिकोमीटर. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 49 फ्रॉम केमिकल थर्मोडायनामिक्स, न्यूमेरिकल आहे, पेज 75 वर आहे. लॅटाइस एन्थल्पी अँड एन्थल्पी ऑफ सोल्युशन ऑफ सोडियम क्लोराइड आर 788 किलोजूल पर मोल and 4 kilojoule per mole respectively. The hydration of enthalpy of sodium chloride is. Hydration of enthalpy of sodium chloride हे 4 ऑप्शन्स दिलेले आहेत. एक्झाम्पल सोडवताना the enthalpy of solution is the sum of crystal lattice enthalpy and enthalpy of hydration. This is the formula. तर या फॉर्म्युल्यामध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे त्यांनी एन्थल्पी ऑफ सोल्युशन दिलंय आणि लॅटाइस एन्थल्पी दिली. लॅटाइस एन्थल्पी 788 किलो जूल पर मोल आणि सोल्युशनची दिली 4 किलो जूल पर मोल आणि तुम्हाला विचारली हायड्रेशन एन्थल्पी ऑफ सोडियम क्लोराइड. म्हणजे इथं जर आपण हा फॉर्म्युला वापरून सिम्प्लिफाय केलं तर -784 किलो जूल पर मोल हे आन्सर येईल. दॅट इज द आन्सर ऑफ हायड्रेशन एन्थल्पी. मग हे कुठं असणार आहे तर मायनस आहे पहा, त्यामुळे सी इज द करेक्ट आन्सर ऑप्शन. नेक्स्ट क्वेश्चन 50. दिस इज द लास्ट क्वेश्चन ऑफ दिस व्हिडिओ ऑफ सेट 1. केमिकल कायनेटिक्स पेज 126. A complex reaction takes place in 2 steps. 2 steps are given, step 1 and 2, and you are asked the reaction intermediate is. या 2 रिएक्शन्स मधून तुम्हाला इंटरमिजिएट शोधायचा आहे. पहिले इंटरमिजिएट याचा अर्थ लक्षात ठेवायचा आहे, एक ट्रिक, की तो पहिल्या स्टेप मध्ये रिएक्टंट साइडला असत नाही. म्हणजे इंटरमिजिएट डज नॉट appear in the first step toward the reactant side असतच नाही. परंतु पुढच्या ज्या स्टेप्स असणाऱ्या आहेत पहिल्या स्टेप मध्ये रिएक्टंट साइडला असत नाही, परंतु सेकंड पुढची किंवा थर्ड स्टेप असेल तर त्या स्टेप्स मध्ये इट कॅन अपियर इन द रिएक्टंट साइड बिकॉज द इंटरमिजिएट इज formed and again it is reused, so it does not appear in the net reaction. आणि मग असा कोण असणार आहे हे जर 2 इक्वेशन्स आपण जर नीट पाहिली तर यामध्ये प्रॉडक्ट साइडला ऑक्सिजन दिसतोय आणि तो पुन्हा सेकंड स्टेप मध्ये रिएक्टंट साइडला दिसतोय, म्हणजे तो वापरामध्ये आला, तयार झाला आणि पुन्हा वापरामध्ये आला. त्यामुळे करेक्ट आन्सर ऑप्शन ऑफ दिस क्वेश्चन इज अ डी. डी हे करेक्ट आन्सर ऑप्शन असणार.